वा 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 अरे हा 500 दंड. घे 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 वा वा अरे दाखव आधी किती हत्ते दाखव जमा केला वा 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 आता आंब्यांचं ह्या बघा काय करतात तर बघा डोकं आजच्या गावात जीव काढला नाही आंब्याचं फुटलं काय केलास या गाईस वा वा गायजानू वा एक नंबर. लक्षात ठेवा उन्हाळ्यात आपल्या खिशात नाही तर ही अशी गत होता नाही तर ही अशी गत होता. खरो आंबो चोरलेलो आंबो होता.